काय म्हणले आता? कॅश डिपॉझिट म्हणतोय पण अकाउंट बॅलन्स 29च दाखवतोय. कसं काय? काय माहिती आता. दोन मेसेज आहे बघा HDFC बँक का? हे बघ ना दोन message. आवाज चालू केला नाही का त्याचा रेकॉर्डिंगचा? खटपटी चालवलं की आवाज काढते. कशी? याला म्हणतो ना बाकी नाही ह्याला उठेल तुला त्याला उठवतं का? दोघं कोण आहे ते सांग काय सांगतो बोलतो नाही ते आता एखाद्याला आजारी होईल 30,000 करता